मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा त्यांनी मुद्दा काढला. काय आहे वस्तुस्थिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या? यांनी हॉस्पिटल आपल्या मालकीचं आहे असा दावा केलेला होता आणि त्याच्यामध्ये रत्नागिरीच्या कोर्टामध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये जो निकाल झाला त्याला हायकोर्टाने स्टे दिलेला होता. मी कॅबिनेटपर्यंत जाऊन, त्याला मी मंत्री होतो, यांना 54 गुंठे जागा त्यातली वेगळी काढून देण्याचं मान्य केलं. यांनी सह्या केल्या, पण सह्या करण्यापूर्वी अशा अटी घातल्या की त्या अटी कधीही यांची जी कन्या आहे, आमच्या युवराज्ञी आहेत, त्यांना कधीही मान्यता न होणाऱ्या कंडिशन होत्या आणि त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यावर सही नाही केली आणि त्याच्यामुळेच मल्टीस्पेशालिटीचं काम थांबलेलं आहे. मी किमान 5 ते 10 वेळा त्यांच्याकडे गेलो की या अटी काढून टाका, साध्या MOU वर सह्या करा. त्यांनी काही तयारी दाखवली नाही आणि आज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल दुसऱ्या जागेवर बांधूया असं ते आम्हाला सांगतायत. आमच्या हक्काची जागा आहे ती. तुम्ही नाही दिल्या सह्या तर आम्ही कोर्टामध्ये जाऊन ती जागा मिळवू आणि त्याच ठिकाणी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारू, हे मी तुम्हाला अतिशय ठामपणे सांगतो. आणि 5-5 वर्ष जे हॉस्पिटलचं टेंडर झालेलं आहे, ज्याची एजन्सी फायनलाइज झालेली आहे, 5-5 वर्ष तुम्ही ती कामं अडवता. तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे.